मी सावित्री बोलत आहे. तुम्हाला करून दाखवत आहे. सावित्री एक पहिली स्त्री शिक्षिका होती. तिने मुलींना शिकवायची ठाण घेतली. मुली फक्त शाळेत जात नव्हत्या, मुलंच जायची शाळेत. का बरं असं? तिला पण काहीच येत नव्हतं. ती पण शाळेतच गेली होती. पण ज्योतिबा फुले हे शाळेत शिकून आलेले होते. तिला ज्योतिबा फुलेंनी तिला पाहिले आणि म्हणले, मी तुला शिकवतो ख ख ग. ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाई फुलेंना वाचायला शिकवले, लिहायला शिकवले. सावित्रीबाई फुलेंनी मुलीवाला शिकवायची ठाण घेतली. सावित्रीबाई फुले एका घरी गेल्या. तिची एक मुलगी म्हणाली, आई मास्तरीनबाई आल्या आम्हाला शिकवायला. आई म्हणे, आली एक गौरे, चल घरात. आली मोठी आमच्या मुली शिकवायला म्हणली. ती दुःखाने सावित्रीबाई फुले घरी गेली. ज्योतिबा फुले म्हणले, का ग, काय झालं तुझं? तोंड तर खूप नर्वस वाटतंय. सावित्रीबाई फुले म्हणले, तिची आई मला खूप दोष दिला. मला मी शिकवायला गेले. बरं आहे, आता मी शाळा उघडून देतो तुला, तू शिकव. जे येतील त्यांना शिकवायचं तू. तेव्हा ते ज्योतिबा फुलेंच्या आई वडिलांनी ते ऐकले आणि म्हणले, अगं हिला कुठंच धाडायचं नाही. घरातली चूल आणि मूलच आहे तुझ्या अंगी. तेव्हा ज्योतिबा फुले म्हणले, नाही मी हिला स्त्री शिक्षिका म्हणून पाठवेन. तेव्हा त्यांनी घर सोडले. ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले घर सोडून दुसरीकडे राहायला गेले. तेव्हा त्यांनी दुसऱ्या दिवशी सावित्रीबाई फुले मुलींना शिकवण्यासाठी जात होत्या. तेव्हा एका माणसाने तिच्या अंगावर शेण टाकले, माती टाकले, पाणी टाकले. तेव्हा ती वर्गात गेल्यानंतर तिच्या अंगाचा खूप वास येऊ लागला. ती परत गेली. तिने दुसऱ्या दिवशी एक साडी घेतली आणि ती साडी लावली. तेव्हा सगळ्या ह्याच्यानी दगड, माती, पाणी, शेण तिच्या अंगावर टाकलेले. तरीही तिने त्यांना काही नाही बोलता ती गपचप शाळेत आली. शाळेत आल्यानंतर तिने तो पोशाख काढून तो पिशवीतला पोशाख घातला. तेव्हा तिने शिकवायला चालू केले. मुलींना पण तिने